नमस्कार, झटपट स्वादिष्टमध्ये मी भारती तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते। आज आपल्याला बनवायची आहे लाल चवळी आणि बटाट्याची उसळ। मी ह्यापूर्वी तुम्हाला सफेद चवळी आणि बटाट्याची उसळ दाखवली आहे, तर आज मी तुम्हाला लाल चवळी आणि बटाट्याची उसळ दाखवणार आहे। आता त्यासाठी लागणारे साहित्य आहे, ही लाल चवळी आहे। मी 150 ग्राम चवळी घेतली होती आणि पूर्णपणे रात्री पाण्यात स्वच्छ भिजत ठेवून आता ही मी परत पुन्हा एकदा साफ करून छान अशी पाण्यात ठेवली आहे। 2 बटाटे घेतले आहेत, फोडणीसाठी कांदा, कढीपत्त्याची पानं, राई, हा मालवणी मसाला आहे आपला, मीठ, तेल, हा एक मोठा मी कांदा घेतला आहे, ओलं खोबरं, लसूण, आलं, टॅमॅटो आणि कोथिंबीर। आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे चवळी आणि बटाटा आपल्याला कुकरमध्ये ठेवून 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत। आणि त्याच्यानंतर आपल्याला हा जो आपला वाटणाचा मसाला आहे, फक्त टॅमॅटो मी बाजूला काढते, आणि हा जो पूर्णपणे आपला मसाला आहे तो छानपैकी असा भाजून, मालवणी मसाला मी नेहमीच जसा भाजते तसा भाजून आपण त्याच्यामध्येही मग कोथिंबीर टाकून त्याला छान असं वाटून घ्यायचं आहे। आणि त्याच्यानंतर आपण त्याच वाटपामध्ये आपल्याला हा एक टॅमॅटो कापून टाकायचा आहे। टॅमॅटो यासाठी त्याच्या वाटपात वाटायचा आहे की आपण जर कच्चा वरून टॅमॅटो कापून भाजीत टाकला तर लहान मुलं किंवा मोठी माणसंही कधी कधी खायला कंटाळतात टॅमॅटो खायला, आणि आपण वाटपात जर टाकला तर छानपैकी आपल्या वाटपामध्ये मिक्स होईल आणि लहानांपासून मोठ्यांच्या आपणच पोटामध्ये जाईल। आता मी बटाटे दोन्ही कापून घेतले आहेत आणि त्याचे असे साधारण मोठेच तुकडे ठेवले आहेत। आणि ही चवळी सुद्धा आपण स्वच्छ धुवूनच घेतलं आणि हे पाणी सुद्धा स्वच्छच आहे, म्हणजे आपल्याला पाणी आणि चवळी, बटाटे आणि चवळी एकत्रच टाकायचे आहे। आता आपण हे कुकरमध्ये ठेवूया आणि याला फक्त आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। आता मी तुम्हाला मगाशी सांगितलंच होतं त्याप्रमाणे मी आता हे जे वाटप आहे ते छानपैकी भाजून घेते आणि मिक्सरला छानपैकी असं वाटून घेते। हे बघा, आता आपला कुकर छानपैकी थंड झाला आहे। आता आपण हे झाकण खोलूया। बघा, आपली चवळी सुद्धा याच्यामध्ये छान शिजली आहे आणि हा आपला बटाटा सुद्धा शिजला आहे। गरम आहे म्हणून मी तुम्हाला झाकून दाखवत नाही आहे। आता आपण ही भाजी टोपात फोडणीला घालूया। हे बघा, आता आपला वाटपही छान वाटून झालं आहे। मी यातच टॅमॅटो आणि कोथिंबीर घातली म्हणून टॅमॅटोमुळे आपल्या वाटपाचा रंग लाल दिसतोय साधारणतः। आता आपण हे टोपात फोडणीला घालूया। बघा, आता मी गॅसवर टोप ठेवला आहे। आता आपण थोडंसं तेल टाकूया आणि आपला टोप छानपैकी तापला आणि तेलही आपल्याला छान तापून घ्यायचं आहे। तेल आपलं छानपैकी तापलं आहे। आता मी कढीपत्त्याची पानं टाकते, राई टाकूया, 1 चमचा राई टाकली आहे मी। आपली राई थोडी तडतडली की आपण त्याच्यामध्ये हा फोडणीला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे। सुद्धा आपण छान असा व्यवस्थितपणे थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया। हे बघा, कांद्याचा छान असा रंग झाला आहे। आता आपण त्याच्यामध्ये आपला हा मालवणी मसाला टाकूया। मी 2 चमचे मालवणी मसाला टाकते। तुम्हाला जसा तिखट हवा असेल त्या हिशोबाने तुम्ही मसाला घेऊ शकता। हे सुद्धा आपण छान असं परतून घेऊया। थोडं तेल सुटेपर्यंत आपण त्याला थोडं परतूया।
आता आपलं हे छान असा मसाला आतमध्ये मी तेल सुटेपर्यंत मिक्स केलं आहे. आता आपण हे चवळी आणि बटाटा त्याच्यामध्ये टाकूया. थोडंसं मिक्स करून घेऊया आपण त्याला. आता यातच आपल्याला हे वाटलेलं वाटप टाकायचं आहे. आता थोडं मी मिक्सरमध्ये वाटप होतं ते पाणी घालून काढून घेतलं आहे. आता आपल्याला यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता तुम्ही म्हणाल नेहमी या काकू हातानेच मीठ राई वगैरे असं टाकतात, तर आता मला एवढी वर्ष झाली जेवण करताना, तर मी हातानेच टाकते. त्याच्यामुळे मला त्याचा चांगला अंदाज येतो. चमच्याने मला काही अंदाज येत नाही त्याचा. आता हे आपण हे व्यवस्थित असं ढवळून घेऊया. आणि ही भाजी शिजायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही आहे. यासाठी लागणार नाही की आपण अगोदर बटाटा आणि चवळी छान अशी शिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला एका दुसरी अशी छानपैकी भाजीला उकळी आली की आपल्याला ती गॅस बंद करायचा आहे. ही बघा, ही आता आपली बटाटा आणि चवळीची उसळ किंवा भाजी पण आपण याला म्हणू शकतो, ही तयार आहे. आता ही मी तुम्हाला सर्विंग बॉलमध्ये काढून दाखवणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करा.